नमस्कार मित्रांनो, 1395 जागांसाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती मित्रांनो, त्या जाहिरातीला दुसऱ्यांदा मित्रांनो या ठिकाणी मुदत वाढ दिलेली आहे. तर मित्रांनो लवकर करा, घाई करा मित्रांनो, या ठिकाणी मेगा भरतीची ऍड येईल तेव्हा येईल. पण या ठिकाणी ही जी मेगा भरती आहे 1395 पदांची, या मेगा भरतीचा, या जाहिरातीचा तुम्ही फायदा घ्या मित्रांनो. या ठिकाणी पहा, मुख्यतः या ठिकाणी नाशिक या ठिकाणी सर्वात जास्त पदं होती, जी की जवळपास 606 होती आणि 13,000 अर्ज आलेले आहेत त्या ठिकाणी. आणि राज्यातून 23,000 उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज केलेत. भरतीला 23 जानेवारीपर्यंत या ठिकाणी मुदतवाढ सुद्धा देण्यात आली आहे. शासकीय आश्रमशाळेतील रिक्त असलेल्या शिक्षकांच्या भरतीसाठी आणि रोजंदारी कंत्राटी मानधनावर काम करत असलेल्या अनुभवी विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर शासनाकडून विशेष शिक्षक भरती घेण्यास मंजुरी देण्यात आली होती. मंजुरीनंतर आदिवासी विभागाकडून प्रथम अनुसूचित जमातीतील उमेदवारांचा विचार करत राज्यात रिक्त असलेल्या 900 ते 1,000 जागांसाठी चारही अप्पर आयुक्त कार्यालयांतर्गत जाहिराती देखील प्रसिद्ध करण्यात आली होती. यासाठी 6 जानेवारी 2019 पर्यंत उमेदवारांना अर्ज करण्याची संधी दिली होती. परंतु अनुभव असलेल्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना यात अर्ज करताना अडचणी येत होत्या, त्यामुळे 15 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. आणि आता नाशिक विभागात 606 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत आणि याकरता 13,000 अर्ज आलेत. आणि आणखी पुन्हा एकदा मित्रांनो 23 जानेवारीपर्यंत या ठिकाणी पुन्हा एकदा मुदतवाढ दिलेल्यात आलेली आहे. मित्रांनो मिळालेल्या संधीचा फायदा घ्या मित्रांनो, वेळ जास्त दळू नका. आणि पुन्हा अशी संधी येणार नाही, कारण जवळपास 1395 जागा आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो अभ्यास केला तर तुम्ही लागू शकता, पेमेंट पण चांगला आहे. एकदम म्हणजे माध्यमिक, या ठिकाणी प्राथमिकच्या शिक्षकांना माध्यमिकचाच केला असतो आणि सर्वच कर्मचारी जे असतात, ग्रंथपाल, क्लर्क, शिपाई वगैरे, त्या सर्वांना चांगली पदं असतात मित्रांनो या ठिकाणी. त्यामुळे मित्रांनो घाई करा आणि लवकरात लवकर या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात करायच्या. शंका असतील मित्रांनो कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बाय.